तुझं ध्यान गा सुंबर राहन गा तुझा भंडारा मांडला। महमदापूर तालुका लातूर व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे। प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी संत सद्गुरू बाळूमामा यांच्या वार्षिक भंडारा उत्सवानिमित्त भव्य कीर्तन व महाप्रसाद कार्यक्रम महमदापूर तालुका लातूर येथे आयोजित करण्यात आला असून तरी सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा व महाप्रसादाचा उपस्थित राहून अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती हरिभक्त परायण गोरक्षनाथ लड्डा महाराज लातूरकर यांचे भव्य कीर्तन रविवार दिनांक 17/4/2022 रोजी सायंकाळी 8 ते रात्री 11 वाजेपर्यंत व महाप्रसाद दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत स्थळ श्री संत बाळूमामा मंदिर जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे महमदापूर तालुका लातूर जिल्हा लातूर। तरी सर्व भाविक भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती। संयोजक संत बाळूमामा मंदिर कमिटी महमदापूर। संपर्क 7020 47 80 04 99 60 00 74 13। बोला बाळूमामाच्या नावानं।